महिमा क्रिएशन मध्ये मी शीतला भंग आपलं स्वागत करते। गुलाबजाम हे सगळ्यांचे फेवरेट आहेत। असे हे गुलाबजाम करण्याच्या भरपूर अशा पद्धती आहेत। काही जण हे गुलाबजाम खव्यापासून बनवतात, पण कधीतरी असं होतं की खव्याचं आणि मैद्याचं प्रमाण कमी जास्त होतं आणि आपले गुलाबजाम फसतात। म्हणून अशी हमखास रसरसीत गुलाबजाम बनवण्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत। मी इथे इन्स्टंट गुलाबजाम बनवण्यासाठी गिट्सचं गुलाबजामुन मिक्स वापरलेलं आहे। सगळ्या किराणा स्टोअरमध्ये हे इझिली अवेलेबल असतं आणि यापासून बनवलेले जे गुलाबजाम आहेत ते एकदम सुपर सॉफ्ट आणि एकदम रसरसीत असे होतात। गिट्सच्या मागील पॅकवरती आपल्याला हे गुलाबजाम कसे बनवतात याच्या इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत। मी घेतलेलं पॅकेट हे 200 ग्रॅम वजनाचं आहे आणि त्यामध्ये 40 गुलाबजाम बनतात। आता आपण पॅकेटमधलं मिक्स हे एका पसरट अशा डिशमध्ये काढून घेतलेलं आहे। मिक्समध्ये जर अशा काही गाठी असतील तर त्या आपण अशा मोडून घेणार आहोत। आता यामध्ये आपण 100 ml कोमट दूध टाकून ही कणिक भिजवून घेणार आहोत। दुधाऐवजी तुम्ही कोमट पाण्याचा वापर करू शकता, पण दूध वापरल्यामुळे आपल्या गुलाबजामला खूप छान टेस्ट येते। आपल्याला या पिठाचा मऊसर असा गोळा भिजवून घ्यायचा आहे। हा गोळा भिजवताना जर दूध जास्त पडलं आणि गोळा जर हा खूप सैलसर भिजला गेलेला असेल तर तुम्ही यामध्ये 1 ते 2 टेबलस्पून मैदा टाकू शकता। थोडं थोडं दूध वापरून आपल्याला ह्याचा सैलसर असा गोळा पण आता मळून घेतलेला आहे। आता आपण यामध्ये 1 टीस्पून तूप हाताला लावून हा गोळा आता छानपैकी व्यवस्थित असा मळून घेणार आहोत। आपला मऊसर असा गोळा तयार झालेला आहे। आता याला आपण 10 मिनिटं झाकून ठेवणार आहोत। तोपर्यंत आपण साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत। इथे मी एका पातेल्यामध्ये 600 ग्रॅम साखर घेतलेली आहे। त्यामध्ये आपण 640 ml पाणी टाकणार आहोत। हे प्रमाण तुम्हाला गिट्सच्या पॅकवरती सुद्धा दिलेलं आहे। आता मध्यम गॅसवरती आपण गुलाबजामसाठी लागणारा हा पाक तयार करून घेणार आहोत। यामध्ये मी 2 वेलचीचे पूड टाकलेली आहे। तुम्हाला आवडत असेल तर या ठिकाणी तुम्ही रोज इसेन्स सुद्धा टाकू शकता। गुलाबजामसाठी लागणारा पाक हा फक्त चिकट असायला हवा, तो 1 तारी किंवा 2 तारी असा आपल्याला करायचा नाही आहे। म्हणून साखर वितळल्यानंतर फक्त आपल्याला हा पाक 5 मिनिटं उकळू द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून टाकायची। 10 मिनिटांनंतर आपल्या या गुलाबजामच्या गोळ्याचे आपण छोटे छोटे गुलाबजाम करून घेणार आहोत। गुलाबजामचा आकार हा एकदम छोटा किंवा मध्यम आकाराचा असावा, कारण की हे गुलाबजाम तळल्यानंतर पण फुगतात आणि पाकामध्ये टाकल्यानंतरही त्याचा आकारमान वाढतं। आता या गोळ्याचा छोटा पार्ट घेऊन आपल्याला या हातावरती अशा पद्धतीने छान त्याला मळून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला याची गुलाबजाम अशा पद्धतीने तयार करायचे आहेत की जेणेकरून आपल्या गुलाबजामवरती कुठेही क्रॅक राहणार नाही, तो एकदम छान गोल गरगरीत असेल। अशा पद्धतीने मी एकावेळी 10 ते 12 गुलाबजाम तयार करून घेतलेले आहेत। बाकीचे गुलाबजाम हे जेव्हा आपण पहिली गुलाबजामची बॅच तळून बाहेर काढतो त्यानंतर तयार करून आपण तेलामध्ये सोडणार आहोत। असे केल्यामुळे बाकीचे गुलाबजाम ड्राय होत नाहीत आणि त्याला क्रॅक सुद्धा जात नाही। आता मी तेल मध्यम गॅसवरती तापण्यासाठी ठेवलेलं आहे। तेल तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये गुलाबजाम सोडायचे आहेत आणि गॅसची फ्लेम ही एकदम मंद गॅसवरती किंवा लो फ्लेम ठेवायची आहे। गुलाबजाम तळताना गॅसची फ्लेम ही एकदम लो हवी, त्यामुळे आपले गुलाबजाम हे एकदम व्यवस्थित तळले जातात। हाय फ्लेमवरती गुलाबजाम तळले तर त्याचा कलर हा लवकर ब्राऊन होतो आणि गुलाबजाम आपले आतपर्यंत शिजत नाहीत। जसे जसे गुलाबजाम तळले जातील तसे तसे ते सुटून वरती येतात। गुलाबजामची एक साईड थोडीशी व्यवस्थित तळली गेली की मग आपल्याला त्याला पलटी मारायची आहे, कारण की जर आपले गुलाबजाम कच्चे असतानाच आपण त्याला चमचा लावला तर ते फुटण्याची शक्यता जास्त असते। गुलाबजाम तळताना सर्व गुलाबजामला व्यवस्थित असा हलवायचा आहे की जेणेकरून प्रत्येक गुलाबजामचा कलर हा सगळ्या बाजूने ब्राऊन होईल। आता आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत।
हे बघा त्याचा ब्राऊन कलर किती छान आलेला आहे। आता ह्या गुलाबजामला आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। आता आपल्याला हे गरम गुलाबजाम कोमट अशा आपल्या पाकामध्ये टाकायचे आहेत आणि त्यावरती आपण झाकण ठेवून घेणार आहोत। याच पद्धतीने आपण सर्व गुलाबजाम तळून पाकामध्ये टाकून घेणार आहोत। हे बघा आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत। मध्यम आकाराचे माझे 55 गुलाबजाम ह्या पॅकेटमध्ये तयार झालेले आहेत। जर तुम्हाला असं वाटलं की आपल्याला पाक कमी पडत आहे तर तुम्ही एक्स्ट्रा पाक तयार करून यामध्ये टाकू शकता। आपले मऊ आणि रसरसीत असे गुलाबजाम तयार झालेले आहेत। आजची ही रेसिपी आवडली असेल तर महिमा क्रिएशन चॅनलला नक्की लाईक सबस्क्राईब आणि शेअर करा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।